नमस्कार, मी सुनीता, सुनीताज किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज आपण पितृपक्षामध्ये ज्या काही भाज्या करायच्या असतात त्या करणार आहोत। त्यासाठी मी काय काय तयारी करून ठेवली आहे ते मी तुम्हाला दाखवते। भाज्या करण्यासाठी मी सर्व भाज्या स्वच्छ धुवून आणि त्या निवडून अशा प्रकारची तयारी मी करून ठेवलेली आहे। इथे मेथीची भाजी स्वच्छ धुवून आणि ती निथळून ठेवलेली आहे। भेंडी धुवून स्वच्छ पुसून आणि कट करून ठेवलेली आहे। गवार, लाल भोपळा म्हणजे आपलं डांगर ज्याला म्हणतो ते, कारलं, ह्या ज्या भाज्या आहे यामध्ये मी काही अशा अख्खी भेंडी, थोडी अख्खी गवार आणि असं कारलं पण घेतलं आहे। हे कशासाठी तर आपण जे काही पूर्वजांना नैवेद्य भरतो, दाखवतो, तो नैवेद्य भरण्यासाठी हे जे अख्खं असतं त्याचा वापर केला जातो, म्हणजे त्या नैवेद्यामध्ये हे ठेवलं जातं, तर त्यासाठी मी हे घेतलं आहे। नंतर मी इथे लाल तिखट घेतलं आहे, हळद घेतली आहे, जिरे, मोहरी, मीठ, ही आपली धणे पावडर, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आणि लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आणि हिरवी मिरची बारीक चिरलेली। ह्या भाज्यांना खूप साध्या असतात, फार काही वेगळे असे मसाले किंवा ग्रेव्ही अशी बनवायची नसते, अगदी साध्या असतात। तर आता पहिल्यांदा आपण मेथीच्या भाजीपासून जी नैवेद्यासाठी बनवतो तशी भाजी आपण बनवणार आहोत। तर मेथीच्या भाजीपासून मी आता सुरुवात करते। या ठिकाणी मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण 1-2 चमचे तेल घालून घेणार आहोत। तेल तापलं की त्यामध्ये थोडीशी जिरे, लसूण, आता बऱ्याच जणांकडे नैवेद्याचं जे काही बनवतात त्यामध्ये लसूण आणि कांदा वापरत नाही, पण आमच्या भागामध्ये लसूण कांद्याचा वापर केला जातो, त्यामुळे मी इथे लसूण पण वापरते। हिरव्या मिरच्या, मिरची लसूण परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये अशी भाजी घालून घेणार आहोत। मेथीची भाजी शिजवताना शक्यतो ती सतत हळूहळू अशी अधूनमधून अशी हलवत राहायची, ज्यामुळे तिचा रंग जो आहे तो पिंगट पडत नाही। बऱ्याचदा काय होतं, आपण भाजी शिजायला घालून देतो आणि तिच्याकडे बघत नाही, तर मग ती भाजीचा रंग जो आहे तो पिवळा पडून जातो आणि भाजी हिरवी दिसत नाही। त्यामुळे सतत अशा पद्धतीने अधूनमधून असं हलवत राहायचं आहे। आणि मीठ लवकर घालायचं नाही, कारण मिठाला पाणी सुटतं आणि मग ती भाजी पाणी खूप त्यामध्ये पाणी तयार होतं आणि भाजी एकदम अशी सुकल्यासारखी होऊन जाते। तर त्यामुळे भाजीला अर्धवट भाजी शिजली की मग आपण त्यामध्ये मीठ घालणार आहोत। आत्ता या स्टेजला आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहोत। एक 5 ते 7 मिनिटानंतर भाजी आपली शिजली आहे। आता ही आपण काढून घेऊया। आता आपण लाल जो भोपळा म्हणजे डांगर ज्याला म्हणतो आपण ते करून घेणार आहोत। त्यासाठी मी 2 चमचे तेल जे आहे गरम करायला घातलं आहे, त्यामध्ये आपण घालूया मोहरी, जिरे, थोडासा हिंग, लसूण पाकळ्या, धनेपूड 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, थोडीशी हळद आणि त्यावर मस्त अशी कोथिंबीर घालायची। भोपळा, चवीपुरतं मीठ घालूया आपण। या भाज्यांमध्ये कुठल्याही प्रकारचं आपण पाणी वरून वापरणार नाही आहे,
याचं जे अंगचं जे पाणी सुटतं त्या पाण्यामध्येच आपण ह्या भाज्या शिजवून घेणार आहोत. आता आपण यामध्ये पूर्ण मिरची मसाले सर्व घालून झाले आहे. आता यावर आपण अशा पद्धतीने झाकण ठेवून ते वाफवून घेणार आहे. तर एक 7 ते 8 मिनटं झाले आहे. आता आपण बघूया डांगराची भाजी जी आहे शिजली की नाही ते. ओके, छान प्रकारे शिजली आहे. आता शेवटी आपण त्यामध्ये थोडीशी साखरेचे दाणे जे आहे ते घालून घेणार आहोत. त्याने चव जी आहे ती छान बनते डांगराची. आणि ही साखर थोडीशी परतली की आपण ही डांगर जे आहे ते काढून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने साखर पण छान त्याची वितळली आहे. आणि आता आपण ते काढून घेऊया. आता आपण गवार करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते आता गरम झालेलं आहे. यात आपण मोहरी घालून घेऊया, थोडेसे जिरे, लसूण, लसूण परतून झाला आहे. यात घालूया आपण आता धनेपूड थोडीशी, लाल तिखट, हळद आणि कोथिंबीर. आणि यात आपण गवारणीच्या शेंगा ज्या आहे त्या धुवून आणि निथळून घेतलेल्या आहे त्या घालून घेऊ. गवार कारलं हे जी भाज्या आहे यासाठी शिजण्यासाठी थोडंसं पाण्याची गरज असते. पण जर आपण त्याच्यामध्ये आधी मीठ घातलं आणि त्याला जे पाणी सुटतं त्या मिठाच्या पाण्यामध्ये पण भाजी शिजून जाते. पण जर सपोज गोराणीच्या शेंगा जर वातळ असल्या तर मग त्यामध्ये थोडंसं अर्धा कप किंवा 1 कप गरम पाणी घालून त्या शिजवून घेतल्या तरीही चालतात. पण मीठ जर घातलं तर त्याच्या पाणी सुटलेलं जे पाणी असतं त्यामध्येच ती भाजी शिजून जाते. आता आपण घालूया मीठ. आता आपण फ्लेम कमी करून त्यावर असं झाकण ठेवून देऊ आणि वाफेवर त्या शिजून देऊ. गवारच्या शेंगा शिजल्या आहे की नाही ते आता आपण बघूया. छान नरम झालेल्या आहे. लगेच लक्षात येत आहेत की त्या शिजल्या आहे. आता आपण ह्या काढून घेऊया. ह्या ज्या पित्रामध्ये केलेल्या भाज्या आहे याला कुठल्याही प्रकारे शेंगदाणे किंवा खोबरं वगैरे याचा वापर केला जात नाही. अशा साध्या पद्धतीच्याच त्या भाज्या असतात. तर आणि खायला पण खूप छान लागतात त्या. आता आपण भेंडीची भाजी करून घेणार आहोत. त्यासाठी मी 2 चमचे तेल गरम करायला घातलेलं आहे. आणि यात घालूया आपण जिरे, लसूण, मिरच्या आणि परतून झाल्यानंतर आता घालूया आपण भेंडी. यामध्ये घालून घेणार आहोत आपण चवीपुरतं छान मीठ. भेंडी जी आहे बऱ्याचदा जर ती धुतल्यानंतर छान पुसून आणि मग चिरली नाही तर ती चिकट होते. तर भेंडी करत असताना नेहमी काय करायचं आहे की ती धुवून स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची, नॅपकिनने वगैरे. आणि नंतर मग ती कट करून आणि मग शिजवायची. झाकण ठेवलं की त्याचं जे मॉइश्चर असतं भेंडीमध्ये त्यामुळे ते भेंडीला चिकटपणा येतो. मग आधी आपण थोडंसं छान परतून घेऊया आणि मग 1-2 मिनटासाठी झाकण ठेवून आणि पटकन शिजवून घेऊया.
1-2 मिनटं आपण भेंडी वाफवायला ठेवलेली होती. बघूया ती झाली आहे का. तर बघा एकदम छान अशी झालेली आहे आणि मोकळी पण झालेली आहे, कुठेही ती चिगट झालेली नाही आहे. आता आपण ती काढून घेऊया. सगळ्यात शेवटी आता आपण कारलं बनवायला घेणार आहे. त्यासाठी मी ते 2 चमचे तेल तापत ठेवलेलं आहे. ते तापलं की आपण त्यामध्ये घालणार आहोत मोहरी, नंतर त्यामध्ये घालणार आहोत जिरे, धनेपूड, लाल तिखट आणि हळद. त्यावर घालणार आहोत कोथिंबीर, आणि कट केलेले कारले, ज्यामधून मी बी पण काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने ते घालायचे. आता यावर आपण झाकण घालून मस्त वाफ काढून घेऊया, जेणेकरून ते छान शिजून जाईल. आता आपल्या कारल्याची छान वाफ तयार झालेली आहे कारल्यामध्ये. तर बघूया ते शिजलंय की नाही. थोडीशी अजून शिजण्याची गरज आहे. तर त्याआधी आपण थोडंसं गूळ यामध्ये घालून घेऊया. जर का तुम्हाला कारल्याची जी काही टेस्ट आहे, म्हणजे कडूपणा आहे, तो अजून कमी करायचा असेल, डायवर्ट करायचा असेल, तर गुळाबरोबर त्यामध्ये चिंचेचा थोडासा कोळ जो असतो तो घातला तरीही छान गोड, आंबट आणि कडू अशी टेस्ट छान होते. तर गुळाबरोबर चिंचही वापरू शकता. तर या ठिकाणी मी फक्त गूळ घातलेला आहे आणि आता पुन्हा मी त्याला एक छान वाफ देऊन घेते आणि मग बंद करून देते. मला बघूया आपण आपलं कारलं शिजलं आहे की नाही. या ठिकाणी बघा गूळ छान वितळला आहे आणि त्याचं कोटिंग पण त्याला छान झालेलं आहे आणि मस्त असं कारलं शिजलेलं आहे. तर आता आपण ते काढून घेऊया. मस्त आपल्या सर्व पितृपक्षातल्या भाज्या ज्या आहे आता त्या रेडी झालेल्या आहे. अशा प्रकारच्या भाज्या ह्या पितृपक्षामध्ये आमच्या भागामध्ये बनवल्या जातात. तुमच्या भागामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन जे आहे ते नक्की प्रेस करा, ज्यामुळे माझे जे येणारे नवनवीन जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लवकर मिळून जाईल. तर चला भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.